नमस्कार मंडळी. ऑल इन वन इन मराठी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मोबाईलवर गुगल ड्राईव्हचा वापर कसा करायचा या सिरीजमधील आपण दुसरा व्हिडिओ पाहतोय. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गुगल ड्राईव्ह मध्ये फॉर्म कसा ओपन करायचा ते पाहिलं होतं. आज आपण त्या फॉर्ममधले काही सेटिंग पाहणार आहोत. तर चला सुरू करू. गुगल फॉर्मचं ज्यावेळेला आपण ओपन करू त्यावेळेला या पद्धतीनं विंडो ओपन होते. यामध्ये आपण न्यू वर क्लिक केल्यानंतर आपला गुगल फॉर्म ओपन होईल. हे आपलं गुगल फॉर्म म्हणजे सर्वेसाठी प्रश्नपत्रिका किंवा टेस्ट तयार झाली. इथं पहिलं आहे ते टायटल टाकायचं आहे, आपण जे काय टाकणार आहोत. त्यानंतर इथं सर्टिफिकेट दिलं जातं, ते सर्टिफिकेटसाठी ऑप्शन आहे. इथं थीम्स आहेत. या थीमवर आपण क्लिक केलं तर आपला फॉर्मला कलर देता येतो. बॅकग्राऊंड कलर आपण या फॉर्मला देऊ शकतो. जो कुठला आपण एखादा कलर निवडला तर तो कलर ह्या बॅकग्राऊंडला येतो. आपण त्याच्या शेजारी आहे व्ह्यूमध्ये गेल्यानंतर आपल्याला दिसेल की आपलं गुगल फॉर्म कसा दिसणार आहे. जो प्रश्नाची उत्तर भरणार आहे त्याला गुगल फॉर्म कसा दिसेल त्याच्या संदर्भात इथं आपल्याला दिसतं. त्याच्यानंतर शेजारीचं आहे सेटिंग. याच्यामध्ये आपल्याला सेटिंगचे ऑप्शन्स आहेत आणि त्याच्या शेजारी सेंडचं. आता आपण एक एक गोष्ट बघू. पहिला आहे तो सेटिंगमध्ये 2 प्रश्न, इथं क्वेश्चन आणि त्याच्यानंतर रिस्पॉन्स. क्वेश्चन म्हणजे आपण प्रश्न तयार करणे, मग ते सर्वेसाठी असू देत किंवा टेस्टसाठी असू देत. आणि रिस्पॉन्समध्ये जो कोणी ही प्रश्नपत्रिका सोडवेल त्याची आपल्याला उत्तरे मिळतील. त्याच्या टायटल, इथं आपण टायटल देतोय. जे वरती नाव दिलं तेच नाव आपल्याला इथं या खालच्या टायटलला येतं. त्याच्यानंतर येतो तो ईमेल. आपल्याला जर रिस्पॉन्स जो आपल्याला प्रश्नपत्रिका सोडवणार आहे, सर्वेची प्रश्नपत्रिका सोडवणार आहे, त्याचा ईमेल कलेक्ट करायचा असेल तर इथं ईमेल आपल्याला ईमेल ऑप्शन ठेवायचं आहे. जर हे बदलायचं असेल त्याच्यानंतर इथं खाली येतात ते प्रश्नाचे प्रकार. या कोपऱ्यात आहे ते प्रश्नाचे प्रकार आहेत. आपण या बाणावर क्लिक केलं तर आपल्याला ते प्रकार दिसतील. शॉर्ट आन्सर, पॅराग्राफ, मल्टी चॉईस, क्लिक बॉक्स, ड्रॉप डाऊन, फाईल लोड, असे बरेचसे प्रकार आपल्याला इथं दिसतात. या प्रत्येक प्रकार आपण वापरू शकतो. याची माहिती आपण पुढच्या ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. इथं आपण वरती प्रश्न टाकल्यानंतर खाली त्याला ऑप्शन्स देता येतात. 1 ऑप्शन, 2 ऑप्शन, 3 ऑप्शन, 4 ऑप्शन्स आपण ऑप्शन देऊ शकतो. त्याच्यानंतर हाच प्रश्न कॉपी करू शकतो. आपल्याला एकच प्रश्न कॉपी केलं तर चालतं. त्याच्यानंतर आहे डिलीट. नको असलेला प्रश्न आपण डिलीट करू शकतो. त्याच्यानंतर इथं जे आहे ते रिक्वायर्ड, म्हणजे प्रश्न त्यानं सोडवलाच पाहिजे यासाठी आपल्याला ते ऑन करावं लागेल. म्हणजे तो प्रश्न सोडवल्याशिवाय पुढं त्याला जाता येणार नाही किंवा आपली टेस्ट सबमिट करता येणार नाही. त्याच्या शेजारी 3 टिकले आहेत, तिथं अजून 3 ऑप्शन्स येतात. डिस्क्रिप्शन म्हणजे प्रश्नाविषयी सूचना तुम्हाला द्यायच्या असतील तर त्या सूचना तुम्ही देऊ शकता. गो टू सिलेक्शन ऑन बेस ऑन आणि शिफ्ट ऑप्शन ऑर्डर म्हणजे प्रश्नाची तुम्ही वर खाली करू शकता प्रश्न. आणि नकोच असेल तर या गुणिले चिन्हावर क्लिक केलं तर आपण प्रश्न डिलीट करू शकतो. प्रकारे प्रश्नपत्रिका करू शकतो. एक म्हणजे एखाद्या गोष्टीचा सर्वे करायचा असेल, काही माहिती गोळा करायची असेल तर त्याच्यासाठी आपण करू शकतो. आणि दुसरं म्हणजे आपण टेस्ट घेण्यासाठी, म्हणजे गुणदानासाठी, पास नापास तयार करणे, विद्यार्थ्यांना गुण देणे, त्याची ग्रेड तयार करणे, यासाठी आपल्याला एक प्रश्नपत्रिका तयार करावी. हे करण्यासाठी आपल्याला
सेटिंगमध्ये जावं लागेल आणि सेटिंगमध्ये आपल्याला काही सेटिंग करावे लागतील. म्हणजे आपण सर्वेसाठी प्रश्नपत्रिका करायची की गुणासाठी प्रश्नपत्रिका करायची ते आपण ठरवू शकतो. तर चला आपण सेटिंगमध्ये जाऊ. सेटिंगवर क्लिक करू. सेटिंगवर गेल्यानंतर तुम्हाला 3 ऑप्शन दिसतात. एक पहिला ऑप्शन आहे तो 3 ऑप्शन ओपन होतात, जनरल, प्रेझेंटेशन आणि क्विज. त्यातले जनरलमध्ये आपल्याला पहिल्यांदा येतं ते कलेक्ट ईमेल ॲड्रेस, म्हणजे जो प्रश्नपत्रिका सोडवणार आहे त्याचा ईमेल ॲड्रेस कलेक्ट केला जातो. त्याला ईमेल ॲड्रेस टाकावाच लागतो, त्याशिवाय त्याला प्रश्नपत्रिका सोडवता येत नाही. त्याच्यावरच आपण टिक मार्क काढलं तर ईमेल ॲड्रेस टाकण्याची गरज नाही, आपल्याला ईमेल आय डी त्याचा मिळणार नाही. त्याच्यानंतर त्याच्या खालचं ऑप्शन येतं ते रिस्पॉन्स रिसिट. त्याच्यावर आपण जर क्लिक केलं तर आपल्याला अजून एक खाली ऑप्शन मिळते, ते म्हणजे प्रश्नपत्रिका सोडवलेल्यांना त्याची उत्तरपत्रिका त्याला पाहायला मिळते, त्याने काय सोडवलंय ते. त्यासाठी ते असतं इफ रिस्पॉन्डंट रिक्वेस्ट इट, म्हणजे जर प्रश्नपत्रिका सोडवणाऱ्यांना जर रिक्वेस्ट केली तर मिळेल, त्याच्यावर आपण टिक मार्क ठेवलं तर. जर नाही केलं तर नाही मिळणार. आणि ऑलवेज म्हणलं तर त्यानं रिक्वेस्ट करो अगर न करो त्याला ती उत्तरपत्रिका पाहायला मिळणार, त्याची पोचपावती मिळणार थोडक्यात उत्तर. साइन इन, तर दुसरं ऑप्शन आहे तर एक ती लिमिट टू 1 रिस्पॉन्स. त्याच्यावर आपण क्लिक का करायचं तर काही वेळा अनेक वेळा ती प्रश्नपत्रिका सोडली जाते. जर गुंदाणा असेल तर तिथं तो अडचण येऊ शकते, म्हणून त्याच्यावर टिक मार्क करायचं की जेणेकरून एकदाच ती प्रश्नपत्रिका सोडवली जाईल. त्याच्यानंतर दुसरं ऑप्शन आहे खाली ते रिस्पॉन्ड कॅन, म्हणजे आफ्टर एडिट आफ्टर सबमिट असं जर आपण केलं तर सबमिट केल्यानंतर त्याला एडिट करता येतं, तो ऑप्शन आहे. आणि सी समरी चार्ट अँड टेक्स्ट रिस्पॉन्स या ऑप्शनवर जर क्लिक केलं तर पूर्वी ज्या ज्या लोकांनी रिस्पॉन्स दिलेला आहे, सोडवलेला आहे प्रश्नपत्रिका, ती त्याला पाहायला मिळते. ज्यावेळेला गुणपत्रक आपण म्हणजे गुणासाठी करतो त्यावेळेला हे टिक मार्क ठेवणं योग्य नाही. प्रेझेंटेशन तर ह्याच्यामध्ये काय जास्त बदल करायची गरज नाही. शो प्रोग्रेस बार येतो, स्विफ्ट क्वेश्चन ऑर्डर. आता इथं सुद्धा तुम्ही बदल करू शकता की जेणेकरून प्रश्नपत्रिकेतील प्रश्नाचा क्रम बदलला जातो. जेव्हा जेव्हा नव्यानं प्रश्नपत्रिका उघडली जाईल तेव्हा प्रश्नाचा क्रम बदलला जातो. तर तिथं शिफ्ट आपण हे केलं तर टिक मार्क केलं तर तशा प्रकारे होतं. पण जर आपण त्याचं नाव आणि पत्ता वगैरे मागितला असेल तर ते टिक मार्क करणं योग्य नाही. आणि शेवटचा ऑप्शन आहे तो म्हणजे क्विज. तर इथं आपण मेक धिस अ क्विज हे जर ऑप्शन चालू केलं तरच ती गुणांसाठी प्रश्नपत्रिका तयार होते, नाहीतर नाही. आता ह्याच्यामध्ये क्विज ऑप्शनमध्ये पहिला आहे इमिजिएटली आफ्टर इच सबमिशन, म्हणजे सबमिट केल्या केल्या त्याला लगेच त्याचं गुण कळतात, ते आहे. किंवा मग त्याच्या खालचं जे आहे लेटर आफ्टर मॅन्युअल रिव्ह्यू, म्हणजे त्याला ईमेलवर त्याची ती गोष्ट कळेल, त्याचं गुणपत्रक जाईल ईमेलवरती. असे 2 ऑप्शन्स आहेत. त्याच्यानंतर रिस्पॉन्ड कॅन सी, तर मिस क्वेश्चन, म्हणजे जर एखादा प्रश्न त्याच्याकडून राहिला असेल तर त्याला तो समजेल आणि तो सोडवावा लागेल. दुसरं आहे करेक्ट ॲन्सर, म्हणजे प्रश्न सोडवल्या लगेच उत्तर कळेल. आणि तिसरं आहे व्हॅल्यू, पॉईंट व्हॅल्यू, म्हणजे त्याला गुण कळतील, असं आहे. तर ज्या वेळेला आपण गुणांसाठी करतो त्यावेळेला आपल्याला करेक्ट आन्सरवरचं टिक मार्क काढून टाकावं लागेल. मिस क्वेश्चन आणि पॉईंट व्हॅल्यू ह्या 2 गोष्टीच आपण ठेवाव्या लागतील. या प्रकारचे आपल्याला सेटिंग करावं लागेल. हे सगळं सेटिंग झाल्यानंतर आपल्याला हे सेटिंग सेव्ह करायचं आहे. म्हणजे आता आपली प्रश्नपत्रिका करण्यास तयार झाले. ईमेल आय डी आलेला इथं ईमेल आय डीचं ऑप्शन आहे, त्याच्यानंतर प्रश्न टाकायचा आहे, ऑप्शन दिलेले आहेत. आणि ऑप्शन दिल्यानंतर खाली एक आपल्याला ऑप्शन आलेला आहे आन्सर की म्हणून. आन्सर की, तिथं आपल्याला बरोबर उत्तर द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही सेटिंग आपण करायची आहेत आणि मगच आपल्या प्रश्नपत्रिकेला आपण सुरुवात करू शकतो. तर
नेमकी प्रश्नपत्रिका कशी करायची ते आपण पुढच्या भागात पाहू.